जरा गाणार मच्छी गाणार आमच्या घराडे अर्धाने काय इथं देतो इथं कांद्याची तुमका परवडूचा नाही ता नाही परवडत आमच्या अर्धा पोरगो की पोरगी पोरगिया गावलं इकडे चल आमच्याकडे चल आमच्याकडे फ्रेश अभी सुरमई आणि हलव्यामध्ये काय टेस्ट मध्ये चेंज असतात? हलवं चांगलं हलवं चांगलं पापलेट पेक्षा सगळ्या माशांपेक्षा म्हणजे सौंदाळ मुळे घेतलास नाही त्याला मेहनत खूप आहे मेहनतीवाला काम नाही 50 रुपये टाकाय बाकी मेहनत करतात आपली मच्छी काय तुमको वाटतं तसं पण ह्या सगळ्या माशांपेक्षा मुळे खायचे मुळे प्रोटीन जास्त हा तसंच करतात लय धांदल